हॅलो, नमस्कार. मी रंजना, होम कुक रंजना चॅनल वरती आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी इथे बनवणार आहे मोदक. आपल्याला कसे मोदक बनवायचे आहे, चला बघूया. आपण मोदकाच्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि आज इथे जे मोदक बनवणार आहे, जे नवीन शिकणारे असतील त्यांना सुद्धा पटकन ही रेसिपी येईल. तर सारण मी इथे तयार करून घेतलेलं आहे, अजून गरमच आहे ते. तर सारणाची रेसिपी मी होम कुक रंजना चॅनल वरती दिलेली आहे, तर तिथून तुम्ही ती नक्की बघून घ्या. आणि इथे मी घेतलेला आहे एक वाटी, मी इथे घेतलेला आहे गव्हाचं पीठ, जे चपातीसाठी युज करतो आपण ते. आणि एका वाटीला थोडस कमी आहे, एवढं घेतलेलं आहे मी इथे तांदळाचं पीठ, जे आपण नेहमीप्रमाणे भाकरींसाठी वापरतो ते. इथे अगदी एक छोटा टीस्पून घेतलेला आहे मी साखर, आणि थोडस चवीपुरतं लागणार आहे मला मीठ. तर ह्या पिठाची मला इथे उकड काढायची नाहीये. तर चला बघूया आपण आज हे वाफेवरचे मोदक कसे बनवायचे ते बघूया. इथे मी हे पीठ ताटामध्ये काढून घेते. मी इक्वल प्रमाणामध्ये सुद्धा हे पीठ घेऊ शकता. इथे साखर मी एक टीस्पून घेतलेली होती, छोटा एक टीस्पून, ते घालून घेते. इथे मी थोडस चवीपुरतं मीठ घेतले, हे व्यवस्थित मिक्स करायचे. आणि इथे मला हा घट्ट गोळा मळायचा आहे पिठाचा. हे बघा, एवढा कडक आपल्याला हा उंडा मळायचा आहे. आणि हा जास्त वेळ आपण ठेवणार नाही, एक दोन मिनिटं फक्त आपण ह्याला बाजूला ठेवूया. आणि आपले मोदक भरायला आपण घेणार आहे. इथे आपल्याला सारखे मोदक करायचे असतील तर सारखे आणि गोळे हे तोडून घ्यायचे आहेत. दोन प्रकारचे मोदक इथे भरून दाखवणार आहे मी. इथे एक गोळी घेतली, व्यवस्थित ती अशी प्लेन करून घ्यायची आहे. अजून लाटण्याला पीठ चिटकत असेल थोडस तेल लावून घ्यायचंय. बघा इथे आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. कळ्या पाडताना आपण अगदी जवळजवळ आणि अशा खालपासून पाडायच्या आहेत. हे बघा, नवीन शिकणारे असतील तर त्यांना हातावर जर ही अशी एवढी पातळ पोळी लाटता येत नसेल पारी वरची, तर सरळ हे असं लाटून आणि वरचे फक्त आपण छान सारण भरून आणि वरचं हे आपलं व्यवस्थित त्याचं तोंड पॅक करायचं आहे, तर आपला मोदक अतिशय छान तयार होतो. हे बघा, दुसरा एक प्रकार आहे तो हातावरच आपण पाण व्यवस्थित करून, हे बघा, असे ज्याला येत नसतील त्यांनी लाटून आणि मोदक करू शकता. असं उलट करून पण तुम्ही वाढवू शकता. इथे आपल्याला सारण भरून घ्यायचंय. कळ्या पाडताना दोन बोटाच्या साह्याने खालपासून आपली कळी अशी दाबत यायची आहे, म्हणजे ती छान वरपर्यंत व्यवस्थित येते. हे बघा, लहान मोठ्या साईजचे तुम्ही कुठलेही मोदक करू शकता. असेच मी सर्व मोदक करून घेणार आहे. इथे आपले संपूर्ण मोदक तयार झालेले आहेत. तर हे पाणी आहे, फक्त मी पाण्यात बुडून इथे मोदक हे बघा ठेवते. फक्त बुडवला आणि ठेवते मी मोदक. मऊ लुसलुसीत आणि खाली चिटकत नाहीत असे मोदक तयार होतात. तर इथे मी एकीकडे पाणी आपलं गरम करत ठेवले. इथे आपलं पाणी पण गरम झालेलं आहे स्टीमर मधलं. इथे आपण आपलं वाफ देऊन घेऊ मस्त. आपल्याला इथे 15 मिनिटानंतर मी आपले हे मोदक बघणार आहे. इथे आपले मोदक छान तयार झालेले आहेत. आजच्या मोदकाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा. होम कुक रंजना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत असंच एका छानशा रेसिपी बरोबर उद्या सकाळी 11 वाजता. बाय बाय.